धनलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। आज 1 ऑक्टोबरला मुंबईकडे जाणाऱ्या 4 रेल्वे गाड्या रद्द केल्या आहेत। त्यामुळे कणकवली रेल्वे स्थानकावरती तुफान गर्दी असून प्रवासी संतप्त झालेले पाहायला मिळालेत। पाहूयात। कोकण रेल्वे ठप्प झाल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत। काही प्रवासी संतापलेले आहेत। आपण पाहतो की ही परिस्थिती कणकवली रेल्वे स्थानकाला दुपारचे 3 वाजले आहेत आणि कणकवलीच्या रेल्वे स्थानकावर प्रवाशांनी मोठी गर्दी केली आहे। कारण सकाळी ज्या गाड्या गेलेल्या त्यानंतर दिवा एक गाडी गेली, त्याच्या आधी 2-3 गाड्या गेलेल्या आहेत पहाटेच्या, पण दिवा गाडी गेली। मांडवी ही सकाळी 11ची गाडी आत्ता येते प्लॅटफॉर्मला आणि ती अजून 2 तास या प्लॅटफॉर्मवर थांबणार आहे, अशी माहिती कोकण रेल्वेकडून जे स्टेशन मास्टर यांनी दिलेली आहे। तसेच 4 गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत। त्यामध्ये जी गणपती स्पेशल असेल, पुणा गणपती स्पेशल असेल, त्यानंतर तुतारी असेल, कोकण कन्या ही गाडी आहे। त्यानंतर ज्या 4 गाड्या आहेत त्या आज रद्द करण्यात आलेल्या आहेत। कोकण कन्या तुतारी ही आज धावणार नाही आहे। 1 ऑगस्टला कणकवली मुंबई जाणारी ही गाडी रद्द करण्यात आलेली आहे। कणकवली रेल्वे स्थानकाची परिस्थिती आपण पाहतो। काही प्रवासी आपल्यासोबत, काय सांगताय तुम्ही? आज गाडी रद्द करण्यात आली, आता गाडी रद्द करण्यात तर आलेली आहे आणि मी सकाळी आता 8 वाजल्यापासून इथे उभा आहे। तर मला वाटतं आता दुपारी 11:30ची मांडवी आत्ताच येऊन थांबली आहे आणि आता ती प्लॅटफॉर्मलाच 2 तास थांबणार आहे। तरी मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांचे भरपूर हाल होतील आणि मला असं वाटतं की मी स्वतः आता जनशताब्दीने प्रवास करणार आहे। तर काय सांगाल? आम्हाला 4 तास सांगले अजून लेट ट्रेन। लहान मुलं देखील आहेत, त्यांचे हाल। मग ही काय अजून त्या पोटात काय नाही, आम्ही काय करायचं? कुठून आला तुम्ही? कुठे जाता? मुंबईला। कुठली गाडी होती? भोका किती वाजता येईल काय सांगितलं? काय नाही सांगले टायमिंग। अनाउन्समेंट वगैरे काहीच नाही होतं, काहीच पॅसेंजरला इन्फॉर्मेशन नाही देते। त्यांना विचारलं गेलं तिकीट कॅन्सल करा, ते बोलतात ट्रेनची वाट बघा। आम्ही त्यांना काय विचारलं की उद्याच्या दिवशी वाट बघायची का? बोलतात ते आमच्या सांगू शकत नाही आम्ही। म्हणजे हे काय फालतूगिरी चालू आहे का यांच्या लोकांची? तिकीट बोला आमचं तिकीट कॅन्सल करून आम्ही जातो लक्झरीने, ते पण सगळं नाही बोला तिकीट कॅन्सल, पैसे रिटर्न भेटणार नाही। म्हणजे काय ट्रेनचा प्रॉब्लेम आहे, एक्झॅक्टली सांगत पण नाही ते काय आहे ते। साधं इन्फॉर्म तर केलं पाहिजे पॅसेंजरला, काय होणार आहे काय नाही होणार आहे, ते काहीच नाही आहे। इन्फॉर्मेशन वगैरे काहीच नाही आहे, त्याकडे पब्लिक भरपूर वैतागलेलं आहे। त्या काउंटरवर लेडीज बसलेल्या आहे, बोलतात तुम्हाला ज्यांना सांगा त्यांना बिंदास सांगा, आम्ही काय सांगू शकत नाही तुम्हाला। रेल्वे प्रवाशांना रेल्वेकडून उत्तरं व्यवस्थित मिळत नाहीत असं हे प्रवासी सांगतात। आपण जी पाहतो आहोत की ही गर्दी जी आहे ही कणकवली रेल्वे स्थानकाच्या खालच्या ज्या परिसरामध्ये झालेली आहे। तिकीट काउंटरला देखील ही परिस्थिती आहे। तिकीट काउंटरचे आपण जी दृश्य पाहतो आहोत की बरेच जण तिकीट कॅन्सल करायला जात आहेत। आम्हाला पर्यायी आम्ही गाडी दुसरी घेतो आणि आम्ही जातो, अशा पद्धतीचे आमचे पैसे रिटर्न द्या असं सांगतात, पण त्यांना पैसे रिटर्न दिले जात नाही आहेत। तिकीट जी खिडकी आहे ती आता दुपारच्या सत्रामध्ये बंद आहे, असे एकंदरीत चित्र दिसत आहे। काय करता तुम्ही? कॅन्सलेशनला आलात? बरेच जे प्रवासी आहेत ते कॅन्सलेशनसाठी थांबलेले आहेत। ते गाड्या ज्या रद्द होतात त्या तिकीट कॅन्सल करताना आपल्याला दिसत आहेत। ह्या काउंटरला ही जी गर्दी आहे ती आपल्याला दिसत आहे। रेल्वेकडून सांगण्यात येत आहे, अनाउन्समेंट चालू आहे, कोणकोणत्या गाड्या रद्द करण्यात येतील, कुठल्या गाड्या जातील, अशा पद्धतीच्या सूचना इथे चालू आहेत। बरेच प्रवासी आपल्याला जे करंट तिकीट आहे ते देखील घेत आहेत आणि ज्या गाड्यांचं कॅन्सल झालं त्यांचे पैसे रिटर्न घेण्यासाठी इथे थांबलेले आहेत। गर्दी जी आपण आहे ती मोठ्या प्रमाणात इथे झालेली आहे, ती आपण पाहतो आहोत। त्यामुळे एकंदरीत खूप हाल हे आता कोकणातून मुंबईकडे जाणाऱ्या चाकरमान्यांचे होत आहेत। आपण जी बरीच दृश्य आहेत ते आपण पाहणार आहोत की जे चाकरमानी आहेत ते आता हे कणकवली रेल्वे स्थानक असेल, कुडाळ असेल किंवा अन्य रेल्वे स्थानकावर अडकलेले आहेत। बऱ्याच जणांकडे लहान मुलं देखील आहेत। जनशताब्दी गाडी येणार असं रेल्वेकडून सांगण्यात। गणपती स्पेशल असेल, तुतारी गाडी असेल किंवा कोकण कन्या ही जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे। आज 1 ऑगस्टला कणकवलीवरून मुंबईला जाणारी जी पुणा एक्सप्रेस आहे गणपती स्पेशल, तशाच पद्धतीने कोकण कन्या आहे, तुतारी आहे, ह्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत। आपण पाहत आहोत की येथे जे लहान मुलांना तात्पुरता गाडी येईल का सांगितलं? लहान मुलं आहेत तुमच्यासोबत, गाडीने अचानक गाड्या रद्द करण्यात आल्या, उशिरा आहेत, काय सांगतात?
काय माहिती नाही. ह्या प्रवासी आहेत, ह्या लहान मुलांना हरवण्याचा प्रयत्न करतात आणि खूप अशा परिस्थिती आहे ती आपण ह्या कणकवली रेल्वे स्थानकाची आहे. आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या सर्व दर्शकांना दाखवत आहोत. सगळे जे आता ते प्रवासी आहेत ते बसलेले आहेत, ठाण मांडून बसलेले आहेत, कारण गाडी अचानक रद्द करण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीने हे सर्वच जे प्रवासी आहे ह्या पायरींवर बसून राहिलेले आहेत, कारण गाडी कधी येईल, कधी सुटेल, कुठल्या गाड्या रद्द आहेत याची त्यांना माहिती अजूनपर्यंत काही जणांना मिळाली आहे, काही जणांना मिळायची आहे. अशा पद्धतीचं इथं तरी चित्र दिसत आहे. आपण कणकवली रेल्वे स्थानकावर दुपारी 3च्या सुमारास इथे आहोत आणि जी मांडवी गाडी आत्ता जी आलेली आहे ती प्लॅटफॉर्मला लागलेली आहे, पण 2 तास ती गाडी इथून सुटणार नाही आहे, कारण दिवा गाडी ही पुढे गेलेली आहे. ती गाडी पुढे म्हणजे वैभववाडीच्या स्टेशनला थांबवण्यात आलेली आहे अशी देखील माहिती मिळत आहे. आणि बरेच जे प्रवासी आहेत येथे दमलेले आहेत. आपण काही प्रवाशांना, कुठली गाडी होती तुमची? जनशताब्दी. काय सांगायचं रेल्वे? त्याने अजून तर काय सांगितलं मला, अजून काय आलंच नाही एवढं. किती काय सांगते रेल्वेकडून? कुठली गाडी तुमची? आमची जनशताब्दीच आहे, पण अजून नाही, लेट आहेत गाड्या. हो. कुठे ॲक्सिडेंट झाला आहे का तिकडे? हां, त्याच्यामुळे दिवाळीला अपघात झाल्यामुळे मध्य रेल्वेचा जो मालगाडी आहे ती घसरल्यामुळे ह्या गाड्या उशिरा धावत आहेत. आणि आपण जी परिस्थिती पाहत आहोत की ह्या रेल्वे स्थानकाची परिस्थिती आपण जी पाहिली सकाळपासून, आपण या कणकवली रेल्वे स्थानकावर ही सर्व परिस्थिती आपली आपण कणकवली रेल्वे स्थानकात ही परिस्थिती पाहत आहोत. ज्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत येथे जो डब्यांची स्थिती दाखवणारा जो फलक आहे तो देखील आपण दाखवतो आहोत. कुठल्या कुठल्या गाड्या ज्या इथून धावत आहेत त्या दिसतात, पण त्यातल्या बऱ्याच गाड्या, काही गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे त्यामध्ये ज्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या ती तुतारी आहे, गणपती स्पेशल आहे. तशाच पद्धतीने पुणे स्पेशल जी गाडी आहे ती देखील रद्द करण्यात आलेली आहे. आणि आज जी धावणारी जी गाडी आहे त्यामध्ये मांडवी दिवा सकाळी गेलेली आहे, मांडवी आता आलेली आहे, ती 2 तास लेट आहे. त्यानंतर जनशताब्दी येईल पण त्याला बराच उशीर लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जी काय सांगितली, गाडी येईल काय? गाडी येणार बोलले, पण अजून 2 तास लेट आहे. 6 वाजेपर्यंत येईल. कधी आले? पहिले 4. आम्ही आत्ता झालो इथून. बरेच आहेत. कुठली गाडी होती तुमची? कुठली गाडी होती? आमची एक्स्ट्रा उडान गाडी आहे. हां, लहान मुलं आहेत, गाड्या रद्द करण्यात आल्या, उशीर जातात, काय सांगतात? खूप त्रास होतोय, अजून काय सांगणार. आणि इथे बसायला पण जागा नाही आहे, उभंच घेऊन राहायचे. लहान मुलं रडतायत, झोपायची वेळ झाली आहे, अजून काय बोलू शकतो. खूप विनाजूक परिस्थिती आहे. प्रवासी आहेत ते हैराण झालेले आहेत, लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, हे सर्व जी आपण परिस्थिती आपण जी पाहिली आहे. जी गाडी येऊन थांबली आहे पण ती 2 तास इथून सुटणार नाही आहे, कारण येणाऱ्या गाड्या आहेत त्या अडकलेल्या आहेत. तशाच इथून जाणाऱ्या गाड्या देखील थांबलेल्या आहेत ट्रॅकवर. आणि अशी परिस्थिती एकंदरीत ह्या कणकवली रेल्वे स्थानकातील आहेत. आपण सर्व जे अपडेट आहे कणकवली रेल्वे स्थानकात आपल्याला सर्व दर्शकांना आपण कोकणसार लाईव्हच्या माध्यमातून देणारच आहोत. सकाळपासून आपण सर्व अपडेट दिलेले आहेत. याच्या नंतरचे देखील अपडेट आपण कणकवली रेल्वे स्थानकाला देणार आहोत. कणकवली परिस्थिती कुडाळ आहे, सावंतवाडी आहे, मडगाव आहे आणि त्याच्यानंतर ह्या बाजूला वैभववाडी आहे, नांदगाव आहे, खारेपाटण आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे. अशा स्थानकांवर पण अशीच परिस्थिती आहे, कारण जी रेल्वे जी गाड्या आहेत त्या उशिरा धावत आहेत, काही रद्द झाल्या आहेत. त्यामुळे रेल्वे प्रवाशांनी नाराजी व्यक्त करत आहेत. जे प्रवाशांची परिस्थिती, पोलीस देखील इथे दाखल झालेले आहेत. पोलीस प्रशासन इथे दाखल झालेलं आहे. म्हणजे प्रशासनाच्या वतीने इथे प्रत्येक जो महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा अन्य प्रशासन आहे ते इथे दाखल झालेलं. त्रास होऊ नये यासाठी हे सर्व पोलीस अलर्ट देखील झालेले आहेत. पोलीस इथे दाखल झालेले आहेत. मॅडम, तुमची कुठली गाडी होती आणि काय झालं तुम्ही?
आमची जनशताब्दी आहे साहेब. काय सांगतात? जनशताब्दी या लोकांनी ॲक्च्युली मेसेज पाठवला पाहिजे होता कोकण रेल्वेने आम्हाला. आमची कन्फर्म तिकीट आहे जनशताब्दीची, पण या लोकांनी मेसेज न पाठवल्यामुळे आम्ही घरातून लवकर निघालो आणि इथे येऊन आता आम्हाला 4-5 तास थांबायला लागतं आहे. बऱ्याच गाड्या रद्द देखील करण्यात आल्या. हो, कोकण कन्या आणि तुतारी त्या दोन्ही गाड्या कॅन्सल केल्या आहेत. पण कोकण रेल्वेने जर आम्हाला मेसेज पाठवला असता अगोदर 4-5 तास गाडी लेट आहे, असं ट्रेन लेट आहे, तर आम्ही घरातून निघालोच नसतो. आम्ही खूप 40 किलोमीटरवरून आलो इथे. कुठे जाताय तुम्ही? आता आम्ही ठाण्याला चाललो आहे. कुठे राहता? हां, डोंबिवलीला. मुंबईला जाणारे हे जे प्रवासी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की कुठे ना कुठेतरी आम्हाला रेल्वे प्रशासनाने जे सांगितलं असतं किंवा कळवलं असतं, मेसेज टाकला असतं तर आपली ही गैरसोय झाली नसती, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आपण ज्या कणकवली रेल्वे स्थानकाच्या सर्वच रेल्वे स्थानका अपडेट आपण आपल्याला देत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा कोकणसाद लाईव्ह. कोकणसाद लाईव्हसाठी कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.